मित्रांनो आता 50 HP चा ट्रॅक्टर मित्रांनो साताऱ्यामध्ये तयार होतात। हे पाहू शकता मेड इन साताऱ्याचा मित्रांनो आपल्याला हे कुपर हा ट्रॅक्टर मित्रांनो आपल्याला पाहायला मिळतो किती 50 HP मध्ये। त्याचबरोबर ह्याचा जर विचार केला तर आपल्याला मित्रांनो MRF चे टायर मिळतात। हा 2 व्हील ड्राईव्ह मध्ये मित्रांनो आपल्याला हा ट्रॅक्टर पाहायला मिळतो। लुक जर पाहिला तर रेड कलर मध्ये जसा आपल्याला मस्त असा मित्रांनो ट्रॅक्टर पाहायला मिळतो। त्याचबरोबर सिंक्रोमेश गिअरबॉक्स याला पाहायला मिळतो। लुक जर पाहिला तर अतिशय मस्त दिला MRF चे टायर वगैरे असतो। त्याचबरोबर जर वरती आपण पाहिलं तर अशा प्रकारचा मित्रांनो हा ट्रॅक्टर पाहायला मिळतो। लॉन्चिंगचा जर विचार केला तर मित्रांनो आता ह्याचं लॉन्चिंग झालं नाही। सर्वसाधारण मित्रांनो 1 फेब्रुवारी नंतर मित्रांनो ह्याचं लॉन्चिंग होणार आहे। त्याचबरोबर प्राइसचा जर विचार केला तर सर्वसाधारण मित्रांनो 9 लाखांपर्यंत मित्रांनो ह्याची प्राइस आपल्याला मित्रांनो पाहायला मिळते। तर 1 फेब्रुवारी नंतर लॉन्च झाल्यानंतर तुम्ही खरेदी करू शकता असा ट्रॅक्टर। आणि मित्रांनो सातारकरांसाठी अभिमानास्पद असणारी गोष्ट म्हणजे हा सातारामध्ये मित्रांनो तयार होणारा ट्रॅक्टर आहे। कशी वाटली इन्फॉर्मेशन जरूर सांगा। व्हिडिओला लाईक शेअर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका।